उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे। कणकवली, कुडाळ, मालवण, वेंगुर्ले या सर्व ठिकाणी पाऊस पडत आहे आणि त्याच दरम्यान कणकवली येथील कोल्हापूर डाईक बंधारा जो गडनदी बंधारा आहे त्याच्यावर देखील पाणी लागलेलं आहे आणि थोड्याच वेळात हे पाणी पाऊस जास्त आला तर बंधाऱ्यावरून जाणार आहे। वाहतूक देखील अजून चालू आहे। वागदे ग्रामपंचायतने येथून वाहतूक करू नये असं पत्र देखील काढले आहे। त्यामुळे नागरिकांनी सतर्कता बाळगावी असे प्रशासनाने सांगितले आहे। तरी देखील काही जे वाहनधारक आहेत येथून प्रवास करत जीवघेणा प्रवास करत आहेत। त्यामुळे लवकरात लवकर ही वाहतूक टाळावी आणि ही वाहतूक बंद व्हावी अशी प्रशासनाने सांगितले असता काही जण हा जीवघेणा प्रवास करत आहेत। त्यामुळे सध्याच्या स्थितीत येथे मोठ्या प्रमाणात पाणी येण्याची शक्यता वर्तवली जात आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।